जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण मराठी डीजे सॉन्गवरती बनवलेला आहे। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉइन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलर्ट मोशन मध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि सीकेपी प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये बिट बुकमार्क केलेली इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत आणि समोरच्या बीटपासून त्याचा ॲस्ट्रोपार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर दुसरा इमेज घ्यायचा आहे, तो पण आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा ॲस्ट्रोपार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। तर आपल्याला सर्व बीटप्रमाणे आपले इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। तुम्हाला जेवढे पण बीट दिसणार आहे, छोट्या छोट्या बीट पण तुम्हाला इथं सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर भावांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि लास्टपर्यंत आपले इमेजेस आहेत ते सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावांनो, आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे। ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला मूव्ह ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला खाली सरकवून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडासा झूम करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला एक टेक्स्ट PNG दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला तो टेक्स्ट PNG इथं खाली घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला तो इथे ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे। व्हिडिओच्या लास्टपर्यंत आल्यानंतर दोन्ही आपल्याला ब्लॅक शॅडो इमेज आणि आपला टेक्स्ट PNG आपल्याला लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं सीकेपी एक द्यायची आहे। तर आपल्याला कशा पद्धतीने सीकेपी एक द्यायची आहे, तर आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला सीकेपी प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्या सीकेपी एकवरती पहिले इमेजवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं इफेक्टमध्ये जायचं आहे। 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे यायचं आहे। आता 4.2 सेकंदापर्यंत यायचं आहे। 4.2 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला खाली यायचं आहे। आपल्या इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं या समोरचे जे तुम्हाला 6 इमेजेस आहेत, या 6 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। या 6 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। या 6 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जायचं आहे आता 11.5 सेकंदापर्यंत जायचं आहे। 11.5 सेकंदापर्यंत आल्यानंतर परत आपल्या इमेजपर्यंत आपल्याला तिथे यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। हा इफेक्ट आपल्याला इथं आता समोर
पेस्ट करत जायचं आहे। हा इफेक्ट तुम्हाला इथं आता समोर आपण 24.28 सेकंदापर्यंत जेवढे पण इमेजेस आहेत तेवढे पण इमेजेसला इफेक्ट आपल्याला पेस्ट करत जायचं आहे। इथं आपल्याला 24.28 सेकंदापर्यंत या इमेजपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करत यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं समोर जायचं आहे, आपल्याला 26.8 सेकंदापर्यंत जायचं आहे। 26.8 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे या 4 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। या 4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत समोर जायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 28.1 सेकंदापर्यंत यायचं आहे। 28.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर परत आपल्याला इथे या 3 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आता 30.22 सेकंदापर्यंत यायचं आहे। 30.22 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे या लास्टच्या 3 इमेजेसला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे। या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शिकबिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे या 3 लेअर वरती दिलेले आहे, 3 लेअर आपल्याला इथं कॉपी लेअर करून घ्यायचे आहेत। 3 वरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे। इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि पेस्ट 3 लेअर करून द्यायचे आहेत। पेस्ट 3 लेअर करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे। लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या 3 लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे। लॉंग प्रेस करून ठेवल्यानंतर इथं तुम्हाला 3 लेअरवरती आपल्या अशा पद्धतीने इथं लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आता आपला व्हिडिओ इथे गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय।